Hello student. Now in this video I will teach you friendly plant. See carefully. आपल्याला पहा इथे एक टेबल्स दिलेला आहे. या टेबल्स मध्ये मिडलला इथे लेट्स हा वर्ड दिलेला आहे आणि त्याच्या भोवती हे येलो टेबल्स मध्ये हे जे वर्ड दिलेले आहेत हा लेट्स वर्ड घेऊन या येलो मधला एक वर्ड्स घ्यायचा आणि त्यानंतर ह्या साइडला दिलेले हे जे टेबल्स आहे यामधील वर्ड्स घेऊन आपल्याला एक मीनिंगफुल वर्ड तयार करायचा आहे, सेंटेन्स तयार मीनिंगफुल सेंटेन्स तयार करायचे आहेत. तर पहा आपल्याला फर्स्ट लेट्स हा वर्ड घ्यायचा आहे आणि मिनिमम 10 सेंटेन्स आपल्याला सांगायचे आहेत. फर्स्ट पहा लेट्स प्ले क्रिकेट एव्हरी डे. लेट्स प्ले क्रिकेट एव्हरी डे. सी नेक्स्ट लेट्स ईट बिस्किट क्विकली. लेट वर्क हार्ड. लेट्स गो केअरफुली. Let's study the book carefully. Let's wash the fruit well. Let's drink slowly. Let's color the plants carefully. Let's go home now. Let's eat fruit every day. अशा प्रकारे आपण हे 10 सेंटेन्स बनवलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्याला पहा इंस्टेड ऑफ लेट्स use let me at the beginning and make meaningful sentence. मग लेट्स ऐवजी आपल्याला काय यूज करायला सांगितलेले आहे तर लेट्स मी घेऊन आपल्याला हे सेंटेन्स यूज करायचे आहे. सी आपण पाहूया लेट मी स्टडी केअरफुली. लेट मी ईट द फ्रूट क्विकली. लेट मी ड्रिंक इट फास्ट. लेट मी वर्क हार्ड नाउ. Let me go home quickly. Let me play now. Let me wash the fruit carefully. Let me color the plant now. Let me play cricket every day. Let me wash the animal fast. अशा प्रकारे आपण हे 10 वर्ड या फ्रेंडली प्लांट्स मध्ये आपण पाहिलेले आहेत.